तुम्ही पुढे बसा. मी आले तर सगळे गडबड होईल ना, सगळं काम राहील. मग अशी उकळी येते बघ. आता आपण टाकायचा ह्याच्यामध्ये गरम मसाला. 2 दिवस झाले माझ्या मनामध्ये ही गोष्ट होती, आज आपण ती पूर्ण करूया. मी आता आले इथे, तुम्हाला मी दाखवते बघा. आता मी सावलीमध्ये आले. ही अशी आपली आजची पूर्ण थाळी. कसली पिशवी? प्लास्टिकची. कुणाला त्या सुपावरती बाय आतमध्ये सूप आहेत ना त्याच्यावरती. मी नाही येत आहे, तुम्ही पुढे बसा. मी आले तर सगळे गडबड होईल ना, सगळं काम राहील. मग वेळ जातो ना, 1-1.5 तास आरामात जाणार. हां नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज आहे रविवार आणि छानसं असं जेवणाचा बेत करायचा विचार आहे. तर बरेच दिवस झाले नॉनव्हेज खाल्लेलं नाही आहे, त्याच्यामुळे आज खास नॉनव्हेज बनवायचा दिवस. तर कुणालचे बाबा आता गेलेत बाजारात चिकन आणायला. आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे मालवणी चिकन. आपल्या एका ताईंची कमेंट पण होती की ताई मालवणी चिकन दाखवा म्हणून. तर पूर्ण थाळी बनवायचा विचार आहे, म्हणजे सोलकढी वडे वगैरे असा सगळा बेत आहे आजच्या जेवणाचा. कुणालच्या बाबांना आवडतं खूप, कुणाललाही भरपूर आवडतं. तर चला आपण पटापट सर्व तयारी करून घेऊया. कुणालचे बाबा येईपर्यंत आपल्याला जे वाटप लागणार आहे ना ते आपण तयार करून ठेवूया, म्हणजे आल्यावरती पटकन आपल्याला फोडणी घालायला होईल. मग वाटपाची पद्धत तुम्हाला ना मी मागच्या एका व्हिडिओमध्ये मला वाटतं दाखवलेली आहे, तरी पण तुम्हाला शॉर्टकटमध्ये झटपट दाखवते मी. चिकन मटन बनवायचं ना, वाटप ताजं असेल ना तर खूप मस्त टेस्टी बनतं. त्याच्यामुळे जेव्हा पण कधी नॉनव्हेज बनवायचं असेल ना तर वाटप मी ताजंच काढते. म्हणजे घरामध्ये जरी असेल ना बनवलेलं तरी पण ताजं काढूनच चिकन मटनमध्ये घालते मी. चला सुरुवात करूया फटाफट. आता मी चुलीवरती बघा कढई ठेवले, त्यात टाकलं आहे थोडंसं तेल. आणि इथे वाटपाचं हे बघा कांदे घेतलेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे, लसूण आणि हे आलं. तर आलं आपल्याला काय भाजायचं नाही आहे, ते नंतरला वाटताना आपण तुकडे करून टाकायचं आहे. तर काही जणांना सुकं खोबरं पण यात मिक्स करतात ओल्या खोबऱ्यामध्ये, पण आमच्याकडे सुकं खोबरं आवडत नाही ना, त्याच्यामुळे मग मी ओलं खोबरंच घेते. आता तेल आपलं चांगलं गरम झालं आहे, त्यात आता कांदा टाकते आणि चांगलं असं लालसर ना भाजून घेते. हे बघा वाटप आपलं सगळं भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरला लावून वाटून घेते मी. आणि आल्याचे तुकडे पण बघा केलेले आहेत. गरम मसाला पावडर आहे ना मी वापरते, माझ्याकडे घरीच तयार केलेला गरम मसाला आहे. अख्खा मसाला असेल ना तर ते पण तुम्ही भाजून घेऊन ह्याच्यामध्ये मिक्स करून वाटू शकता. तर मी शिजवते वेळी गरम मसाला टाकणार आहे. तर कुणालचे बाबा बघा चिकन घेऊन आलेत. चिकन धुवून वगैरे झालं आहे आणि आता त्याचं मॅरिनेशन चाललेलं आहे. आलं लसूण घेतलेलं आहे वाटून बघा. आता त्यात टाकते मी थोडासा तिखट मसाला, अर्धा चमचा समजा ना, आणि थोडीशी हळद, थोडंसं मीठ, पाव चमचा. आणि हे असं ना निदान अर्धा तास तर लावून ठेवायचं, चवीला ना चिकन खूप भारी लागतं. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण. आता हे लावून ना असं ठेवून देते. गरम झालं तर खा. हां, तर कुणालचे बाबा येईपर्यंत माझा मसाला आहे ना, म्हणजे आपलं जे वाटप आहे ना ते वाटून झालेलं आहे. वड्यांचं पीठ मी भिजवून ठेवलं आहे, म्हणजेच मळून ठेवलं आहे. सोलकढी आपली बनवून झालेली आहे, भात आपला बनवून झालेला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धं जेवण आपलं झालेलं आहे. आता थोडंसं राहिलेलं आहे चिकन फोडणीला घालायचं. आता हे मॅरिनेशन होतं आहे तोपर्यंत मी माझं किचनचं जे थोडंसं काम आहे ना, म्हणजे भांडी वगैरे आहेत थोडीशी जमा झालेली, ती म्हटलं घासून घेते. आता म्हटलं बसून तरी काय करणार, तेवढंच एक काम आपलं नंतरला कमी होऊन जाईल. त्या चुलीवरती बघा काचेचं भांडं ठेवलं आहे, त्यात मी टाकलं आहे तेल. आपल्याला फोडणी करून घ्यायचे. आणि इथे एका टोपामध्ये पाणी बघा गरम करत ठेवलं आहे चिकनमध्ये टाकण्यासाठी. तर सगळ्यात आधी आपण आता हे तेजपत्ता टाकूया याच्यामध्ये. तेजपत्ताने छान अशी टेस्ट येते म्हणून त्याच्यामुळे टाकायचं. लसूण टाकूया, चांगले असे लाल करून घेऊया आपण आता.
भांडं पण चांगलं असं कडकडीत झालं, तापलंय. पीठ बसवलं. त्यात थोडासा तिखट मसाला टाकते, म्हणजे अर्धा चमचा. आता हे आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ना, हे टाकते पटकन आणि चांगलं असं 2 मिनटं परतून घेते. आता 2 मिनटं परतून झाल्यावर आता तिखट मसाला आपण टाकूया याच्यामध्ये. आपल्या चवीप्रमाणे टाकायचा तिखट मसाला. थोडीशी हळद आणि पुन्हा एकदा चांगलं असं परतून घेऊया आपण. चांगलं बघा परतून झालंय. आता आपण हे गरम पाणी आहे ना ह्यात टाकूया. आपल्या अंदाजाने टाकायचं गरम पाणी. आता हे जे आपलं वाटप आहे ना, वाटलेलं हे बघा ह्या टोपामध्ये. आता आपल्याला किती ग्रेव्ही हवी ना त्याप्रमाणे आपण वाटप हे लावायचं. चांगलं असं मिक्स करून घेऊया. कमी वाटलं तर टाकायचं अजून थोडंसं वरती. अशी भरपूर अशी कोथिंबीर. आता आपल्या चवीप्रमाणे आपण मीठ टाकूया. चांगली ना उकळी होऊ द्यायला. गरम मसाला ना नंतर टाकणार, म्हणजे आपलं चिकन शिजायला आलं ना की त्याच्यानंतर मग गरम मसाला टाकायचा. चांगली अशी चव येते. तर हे बघा छान अशी उकळी बघा आलेली आहे आपल्या चिकनला. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 10 ते 15 मिनिटांमध्ये बघा चिकन शिजतं. शिजू द्या आता. तर आपलं चिकन केले आता शिजत आले. हे बघा तशी उकळी येते बघा. आता आपण टाकायचा ह्याच्यामध्ये गरम मसाला. आता मी हा आपला घरचा तयार गरम मसाला टाकते. चांगलं जरा मिक्स करून घेऊया. आता एक 2-3 मिनिटं शिजवूया अजून. तर जेवण बघा आपलं सगळं करून झालंय. फक्त वडे बाकी आहेत करायचे. आता चिकन म्हटलं का वडे पाहिजेत, त्याच्यामुळे आज वडे बनवले. होत आले, थोडेसेच बाकी आहेत. हे बघा असे छान असे. आणि अजून पण थोडासा वेगळा प्लॅनिंग आहे. म्हणजे 2 दिवस झाले माझ्या मनामध्ये ही गोष्ट होती. आज आपण ती पूर्ण करूया. काय ते तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच. आता हे पटापट वडे थोडेसे बाकी आहेत ते करून घेते. कोंबडी वडे. ही मध मशीन नुसती भुनभुनते डोक्यावरती. तर ही बघा आता झाडू घेतले हातामध्ये आणि मी चालले तिथे जिथे आपली पापडीची वेल आहे ना तिथे चालले. थोडीशी जागा मी साफ करणार आहे. ते बघा कसे गाडीत बसलेत कोणाच्या बाबा. दुपारचा 1:45 वाजले. सगळं काम माझं आटपलं घरातलं. तर तिथे मी थोडीशी जागा ना साफ करून घेणार आहे. कारण आज असं नाही, म्हणजे बरेच दिवस झाले. तुम्हाला मगाशी म्हणाले ना, इच्छा होती माझ्या मनामध्ये की काहीतरी तिथे बसून जेवायचं सावलीखाली. आणि तिथे असं मोठं झाड आहे आणि अशी चांगली सावली पडलेली असते दुपारच्या वेळेस. पण इथे आपल्याकडे अजून झाडं काही मोठी झालेली नाही आहेत. त्याच्यामुळे माझी ही इच्छा राहत होती. तर आज ही इच्छा आपली पूर्ण करूया. मी आता आले इथे, तुम्हाला मी दाखवते बघा. आता मी सावलीमध्ये आले. तर इथे ना चांगलंसं ना हा परिसर आहे ना थोडासा झाडून घेते, म्हणजे आपल्याला बसायला वगैरे चांगलं मिळेल. ते अशी पण घाण नाही आहे, पण झाडून घेतलेलं चांगलं आहे. चला सुरुवात करते. पटकन 2 मिनटाचं काम आहे, पटापट करून घेते.
कुणाला जवळ देऊ मला वारा बिरा लागतोय ना, गरमी नाही होते ना. गरम कसं होईल? मस्त वारा बघा सुटलाय. सर्व तयारी बघा आम्ही केलेली आहे. असं सगळं जेवण आणलंय. केळीची पानं आहेत ना खाली मांडलेत आणि अशी सतरंजी अंतरली खाली. आता जेवण तुम्हाला अगोदर दाखवते. हा बघा सगळ्यात आधी हा सलाड केलेला आहे. त्यात आहेत वडे जे तुम्हाला मगाशी बघा दाखवले. आणि मेन आपली आजची रेसिपी जी आहे चिकन, हे बघा. नंतर रस्सा केलेला आहे भातावरती. ह्याच्यामध्ये आहे भात आणि ही सोलकढी केली आज. पूर्ण मालवणी जेवण आज, मालवणी. बघा छान असा हलका पिंक कलर आलेला आहे. झाकून ठेवते. इथे आपलं पाणी आणलेलं आहे ते पण झाकूनच ठेवलं आहे, एवढा माती वगैरे काय उडायला नको म्हणून. तर चला आता वाढूया आपण आजचं जेवण. कसं वाटतंय, बरं वाटतंय का? मला बाबा खूप आनंद होतो या. छान. मला असं किती दिवसाची इच्छा माझी आज पूर्ण होणार आहे. किती दिवस माझ्या मनामध्ये ही गोष्ट होती पण आज पूर्ण होते. चला मी आता वाढते फटाफट. आम्हाला खाली जेवायचं झाडाखाली बसून. झाड तिकडे लांब आहे, आपल्याला कसं हे नाही बघा. हा झाड असं थोडंसं लांब आहे. इथे पानं वगैरे अशी काय पडायची भीती नाही आहे, काही नाही. तर जेवण बघा इथे वाढले मी एक स्टीलच्या ताटामध्ये, एक केळीच्या पानामध्ये. तर कुणाला कसं जरा जमत नाही ना केळीच्या पानात, सांडेल म्हणून मग त्याला स्टीलच्या ताटात वाढले. आणि हे कुणालच्या बाबांचं ताट आहे. तर असा आपला आजचा मेनू बघा. ही सोलकढी, भात, वडे आपले, सलाड आहे, हे आपलं चिकन मालवणी, हा रस्सा बनवला आहे भातावरचा, चिकनचाच रस्सा हाडांचा. ही अशी आपली आजची पूर्ण थाळी. जेवा चला. कुणाल घे तू पण जेवायला. चिकन थाली. आणि कसं झालंय ते जरा सांगा आज टेस्ट करून. मालवणी चिकन थाळी ना? मालवण्याची मालवण्यांची मालवणीच थाली ना. कसं झालंय? एक नंबर मस्त. तिखट वगैरे बरोबर आहे ना सगळं? खूप छान झालं. सोलकढी जराशी पिऊन बघ. कुणाला तुला आवडलं? चला जेवा आता शांतपणे. झाडाखाली बसून कसं वाटतंय जेवायला ते मी विचारते. सोलकढी तर एकदम मस्त थंड आहे ना. फ्रीजमध्ये ठेवलेली. चला जेवा जेवा. यांना जेवू द्या आता. ही तर पूर्ण आताच पिवायची वाटते. आणि आता संध्याकाळचे 6:15 वाजलेत. मागे डोंगरात बघा सूर्य मावळायला सुरुवात झालेली आहे. कुणालचे बाबा राऊंड मारतायत, म्हणजे झाडांचं निरीक्षण चालू आहे. आणि हा बघा जॅक पण वर चढलेला आहे दिवाळावरती, कारण मी पण दिवाळावरती बसलेली आहे म्हणून. तर व्हिडिओ एंडिंग करायची वेळ आली मित्रमैत्रिणींनो. हे दुपारी थोडा वेळ आराम केला. नंतरला घरातलं थोडंफार काम होतं ते कंप्लीट केलं. एडिटिंग वगैरे करून झाली. आणि आत्ता 6च्या दरम्यान तुमच्या पुढे आली. डोक्यातून निघून गेलं होतं की आपण व्हिडिओची एंडिंग नाही केलेली, त्याच्यामुळे आता लक्षात आलं म्हणून मग सुरुवात केली व्हिडिओची. तर व्हिडिओ आजचा आता मी इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. रेसिपी आजची कशी वाटली तेही सांगा. छान असं झाडाखाली शेतात बसून केलेलं जेवण तुम्हाला कसं वाटलं तेही कमेंट करून जरूर सांगा. तर आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. बाय बाय सर्वांना.